आज आपण विदर्भामधील प्रसिद्ध कढीतले गोळे कसे बनवायचे हे बघणार आहोत. उन्हाळ्यामध्ये भाज्यांचा खूप तुटवडा असतो. अशा वेळी रोज रोज भाजीला काय बनवायचं हा प्रत्येक गृहिणीपुढे प्रश्न असतो. अशा वेळी उन्हाळ्यामध्ये हा भन्नाट चविष्ट चटपटीत असा खाद्यपदार्थ तुम्ही नक्की ट्राय करू शकता. चवीला जेवढा भन्नाट लागतो तेवढा पौष्टिकही आहे. यामध्ये जे गोळे बनवले जातात ते तुरीच्या डाळीपासून बनवले जातात. प्रोटीनयुक्त आहे. रेसिपी नक्की ट्राय करा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सर्वप्रथम कढी बनवण्यासाठी इथे मी 1 लिटर एवढं ताक घेतलेलं आहे. ताक आपल्याला मीडियम आंबट घ्यायचं आहे. यामध्ये 2 टेबलस्पून मी बेसन पीठ घातलेलं आहे. रवीच्या किंवा ब्लेंडरच्या सहाय्याने याला व्यवस्थित ब्लेंड करायचं. कुठलेही लम्स यामध्ये राहायला नको. बेसन पीठ आणि ताक व्यवस्थित एकत्रित करून झाल्यानंतर यामध्ये मी 1 ग्लास एवढं पाणी घातलेलं आहे. यानंतर ठेचा बनवण्यासाठी इथे मी लसण पाकळ्या घातलेल्या आहे. याचबरोबर जिरे घातलेलं आहे. 4 ते 5 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर घातलेली आहे. याला आपल्याला जाडसर कुटून घ्यायचा आहे. हा ठेचा आपल्याला गोळे बनवण्यासाठी आणि कढी बनवण्यासाठी लागणार आहे, त्यामुळे मी जास्त प्रमाणात बनवलेला आहे. यानंतर इथे तुरीची डाळ मी रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातलेली होती. डाळ व्यवस्थित भिजून तयार झालेली आहे. याला आपल्याला वाटायचं आहे. यासाठी मी मिक्सरच्या जारमध्ये घातलेली आहे. आता जो वाटून घेतलेला ठेचा होता तो 1 चमचा घातलेला आहे. याचबरोबर कढीपत्ता आपल्याला घालून घ्यायचा आहे. कोथिंबीर घालून घ्यायची. अर्धा चमचा हळद घातलेली आहे. 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा जिरे घातलेला आहे. याचं आपल्याला एक जाडसर वाटण करायचं आहे. हे वाटण बारीक अजिबात करायचं नाही, नाहीतर जे गोळे आहे ते कडक होऊन जातात. आता हे वाटण एका दुसऱ्या पातेल्यामध्ये मी काढलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला ज्वारीचं पीठ घालायचं आहे. तुमच्याकडे ज्वारीचं पीठ अवेलेबल नसेल तर तुम्ही ते बेसन पीठही घालू शकता. ज्वारीच्या पिठामुळे याचं टेक्स्चर छान भुरभुरीत होतं आणि चवीला हे गोळे खूप चविष्ट लागतात. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर 2 टेबलस्पून एवढं मी इथे तेल घातलेलं आहे. परत एकदा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता याचे आपल्याला छोट्या आकाराचे गोळे बनवून घ्यायचे आहे. जेव्हा आपण कढीमध्ये हे गोळे घालतो तेव्हा हे फुलून साईजने दुप्पट होतात, त्यामुळे खूप मोठ्या साईजचे बनवायचे नाही. आकार तुम्हाला गोल द्यायचा असेल किंवा सिलेंड्रिकल द्यायचा असेल तुमच्या आवडीनुसार देऊ शकता. याच पद्धतीने बाकी मिश्रणाचे सुद्धा मी गोळे तयार करून घेतलेले आहे. कढी बनवण्यासाठी मी कढईमध्ये तेल घातलेलं आहे. यामध्ये मोहरी घालायची. मोहरी तडतडली की जिरे घालून घ्यायचं. आता यामध्ये 1 चमचा तयार केलेला ठेचा घालून घ्यायचा. याचबरोबर कढीपत्ता घालायचा आहे. थोडा मेथीदाणा घातलेला आहे. याचबरोबर चिमूटभर हिंग घालायचा. सर्व जिन्नस अगदी लो फ्लेमवर आपल्याला 2 ते 3 मिनिट तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. आता यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे. चिमूटभर हळद घालायची. कढीमध्ये जास्त हळद घातल्यामुळे कढी कडवट होते. अगदी थोडी हळद घालायची आणि एकदा परतून घ्यायची. आता ताक आणि बेसनचं जे मिश्रण आपण तयार केलेलं होतं हे एकदा मिक्स करून यामध्ये घालायचं आहे आणि गॅसची फ्लेम सुरुवातीला लो ठेवायची आहे. जेव्हा आपण मिश्रण घालू त्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम ही हाय करायची आहे आणि जेव्हापर्यंत कढीला उकळी येत नाही तेव्हापर्यंत यामध्ये मीठ अजिबात घालायचं नाही, नाहीतर आपलं ताक जे आहे ते फुटू शकतं. कंटिन्यू याला आपल्याला चालवत राहायचं आहे जेव्हापर्यंत याला उकळी येत नाही. त्यामुळे ताक फुटत नाही आणि कढी जी आहे छान अशी क्रीमी बनते. आता इथे बघू शकता तुम्ही कढी इथे उकळी यायला लागलेली आहे. गॅसची फ्लेम आता मीडियम तुम्ही करू शकता. उकळी आल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. परत एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि 2 ते 3 उकळ्या आल्यानंतरच आपल्याला गोळे घालायचे आहे. इथे कढीची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. मी अगदी पातळ ठेवलेली आहे कारण गोळे घातल्यानंतर ही कन्सिस्टन्सी परत दाटसर होणार आहे, त्यामुळे कढी खूप दाटसर बनवायची नाही. आता यामध्ये आपल्याला गोळे घालायचे आहे. मी कढीला खदखदून 2 ते 3 उकळ्या येऊ दिलेल्या आहे. गॅसची फ्लेम हाय करायची आणि त्यानंतर कढीमध्ये आपल्याला गोळे सोडायचे आहे. तुम्ही कढी गार असताना गोळे जर सोडले तर हे गोळे कढीमध्ये विरघळून जातात, त्यामुळे ही काळजी नक्की घ्यायची. आणि गॅसची फ्लेम गोळे घालत असताना हाय करायची. 5 ते 10 मिनिट हाय फ्लेमवर आपल्याला हे गोळे कढीमध्ये उकळून घ्यायचे आहे. बघू शकता तुम्ही कढी आणि गोळे ही छान खदखदून उकळी यायला लागलेली आहे. गोळे घातल्यानंतर 5 ते 7 मिनिटपर्यंत अजिबात हात लावायचा नाही आणि 7 मिनिटं झाल्यानंतर आपल्याला या पद्धतीने चमच्याच्या सहाय्याने व्यवस्थित सोडून घ्यायचे आहे आणि हळूवारपणे सोडवायचे. खूप घाई करून किंवा खूप जोराजोरात आपल्याला मिक्स नाही करायचे, नाहीतर हे गोळे फुटून जाऊ शकतात. ही काळजी नक्की घ्यायची. गोळे बनवण्याच्या 2 पद्धती असतात. एकतर वाफेवर तुम्ही बनवू शकता किंवा ज्या पद्धतीने मी बनवलेले आहेत त्या पद्धतीने बनवू शकता. वाफेवरचे कढी गोळे कसे बनवायचे ते तुम्हाला बघायचे असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, चेक करा. तर इथे कढी बघू शकता तुम्ही दाटसर झालेली आहे. 15 ते 20 मिनिट मी छान खदखदून हे कढी गोळे शिजवून घेतलेले होते. तर इथे हे भन्नाट चवीचे कढी गोळे तयार झालेले आहे.
वरून यावर मी चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. विदर्भामध्ये हे कढी गोळे ज्वारीच्या गरमागरम भाकरी बरोबर सर्व केले जातात. त्याबरोबर असतो मिरचीचा ठेचा. तर तुमच्याकडे चूल असेल तर हा भन्नाट मेनू एकदा चुलीवर नक्की ट्राय करून बघा. चुलीवरच्या गरमागरम भाकरी बरोबर हे गरमागरम कढी गोळे भन्नाट चवीला लागतात. आणि इथे मी ज्वारीच्या भाकरी बरोबर हे कढी गोळे सर्व करून देते आहे. तुम्ही गरमागरम वाफाडत्या भाताबरोबरही हे कढी गोळे ट्राय करू शकता. तेवढेच भन्नाट लागतात चवीला जेवढे भाकरी बरोबर लागतात. मुठभर इथे भाजलेल्या मिरच्या, फोडलेला कांदा, याचबरोबर कैरीचे चटपटीत लोणचे सर्व केलेले आहे. लोणच्याची रेसिपी मी ऑलरेडी माझ्या चॅनलला पोस्ट केलेली आहे, नक्की बघा. तर इथे हे भन्नाट चवीचे गरमागरम कढी गोळे इथे तयार झालेले आहे. गावरान पद्धतीचा मेनू आहे. त्याच त्या रोजच्या भाज्या खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल, काहीतरी आगळं वेगळं तुम्हाला ट्राय करायचं असेल तर हा मेनू एकदा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा आणि अशाच रेसिपी पुढेही बघत राहण्यासाठी घरोघरी अन्नपूर्णाला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. तसेच ऑलवर नक्की क्लिक करा. भेट होईल पुढील रेसिपीसोबत. तेव्हापर्यंत नमस्कार.